स्वाध्याय इयत्ता 10वी मराठी अक्षर भारती स्थूल वाचन मोठे होत असलेल्या मुलांनो. टिपा लिहा. बार्क. बार्क म्हणजेच BARC म्हणजेच भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरचे लघुरूप आहे. बार्कला मराठीत भाभा अणुसंशोधन केंद्र असे म्हणतात. डॉक्टर होमी भाभा हे भारतातील थोर अणुशास्त्रज्ञ होते. त्यांनी भारतामध्ये अणुसंशोधनाचा पाया घातला. भारताच्या अणुसंशोधनाचे होमी भाभा हे जनक होत, म्हणून त्यांचे नाव अणुसंशोधन केंद्राला दिले आहे. बार्क ही संस्था प्रचंड मोठी व नावाजलेली आहे. ही संस्था अणुऊर्जेसंबंधित संशोधनाचे महत्त्वपूर्ण कार्य आजपर्यंत निष्ठेने करीत आहे. डॉक्टर होमी भाभा. डॉक्टर होमी भाभा हे भारतातील विश्वविख्यात अणुशास्त्रज्ञ होते. त्यांनी भारतातील अणुसंशोधनाचा पाया घातला, म्हणून त्यांचे नाव अणुसंशोधन केंद्राला दिले आहे. BARC म्हणजे भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर. त्यांचे व्यक्तिमत्व तरुण नवीन शास्त्रज्ञ पिढीला स्फूर्तिदायक होते. लेखकांनी त्यांच्याबद्दल सांगितलेली एक आठवण आहे. लेखक ट्रेनिंग स्कूलला शिकत असताना तिथे होमी भाभा 3-4 वेळा आले होते. मुलामुलींनी त्यांना विचारले की आम्हा सर्वांना पुरेल इतके काम आहे का? तेव्हा भाभा म्हणाले की तुम्ही चिंता करू नका. तुम्ही सर्वजण संशोधन करा. तुम्ही स्वतःच काम निर्माण करा. काय काम करायचे ते तुम्ही स्वतःच ठरवा. बॉसने सांगितले तेवढेच काम करायचे ही प्रवृत्ती चुकीची आहे. या उद्गारातून होमी भाभा यांचा संशोधनाच्या बाबतीतला सकारात्मक दृष्टिकोन दिसून येतो. स्काय इज द लिमिट ही परिस्थिती केव्हा निर्माण होऊ शकते ते पाठाच्या आधारे लिहा. डॉक्टर होमी भाभा यांच्या मते स्वतःच काम निर्माण करणे व काय काम करावे हे स्वतःच ठरवणे हा सकारात्मक विचार प्रत्येकाने करायला हवा. बॉसने सांगितले तेवढेच काम करणे ही चुकीची वृत्ती आहे. चिंता करीत न बसता कामात गळून गेले की स्काय इज द लिमिट ही परिस्थिती निर्माण होते. कोणीतरी बोट धरून चालवेल, मार्ग दाखवेल ही स्थिती सुरुवातीला ठीक आहे, परंतु शेवटी स्वतःचे मार्ग स्वतः शोधणे, स्फूर्ती मिळवणे व कार्यात प्रवीण होणे हे ध्येय असावे. यालाच स्काय इज द लिमिट असे म्हटले आहे. मेटलायझिंग प्रक्रियेवर काम न होण्यामागची कारणे कोणती असावीत असे तुम्हास वाटते? बार्कमध्ये लेखक इंजिनियर म्हणून रुजू झाले तेव्हा त्यांना मेटलायझिंग प्रक्रियेवर काम करायला सांगण्यात आले. त्या प्रसंगातून आपल्याला मेटलायझिंग प्रक्रियेवर काम न होण्याची कारणे कळतात. तिथे सगळी यंत्रसामग्री असली तरी कोणी वापरत नाही. इंजिनियरला वेल्डर व फोरमन लागतात, परंतु आता काहीच मदत मिळणार नाही असे त्यांना सांगण्यात येते. त्यामुळे कुणाचीही मदत न घेता इंजिनियरला आधी सर्व कामे करायला लागतात. स्वतः सगळी कामे इंजिनियरला आली तर मग त्याला इतर माणसे हाताखाली मिळतील आणि ते आनंदाने काम करतील. आपल्याला येत नसताना दुसऱ्याला काम सांगणे योग्य नाही. प्रथम आपण काम करायचे, मग इतरांना सांगायचे हे घडत नसल्यामुळे मेटलायझिंग प्रक्रियेवर काम होत नाही. आधी केले मग सांगितले या उक्तीची यथार्थता स्पष्ट करा. समर्थ रामदासांचे असे सुवचन आहे की आधी केले मग सांगितले. यातून फार मोठा मोलाचा संदेश संत रामदासांनी दिला आहे. आपल्याला एक वाईट सवय असते, ती म्हणजे आपली कामे दुसऱ्यांनी करावीत. आपल्या आळशी प्रवृत्तीवर देरे हरी खाटल्यावरी अशी भावना तयार होणे गैर आहे. आपण परावलंबी न होता स्वतःची कामे स्वतः करण्याची जिद्द आपल्यात असायला हवी. आपण स्वतः आपली कामे करण्यात कुशल असलो की आपण आपले उदाहरण दुसऱ्यांना दाखवू शकतो. स्वावलंबी होऊन आपली कामे आपण केली की दुसऱ्यांनाही विश्वास वाटतो. मग आपण दुसऱ्यांसाठी आदर्श होतो. यालाच आधी केले मग सांगितले असे म्हणतात. प्रत्यक्ष अनुभवातून शिकणे हे अधिक परिणामकारक असते. हे विधान स्वानुभवातून स्पष्ट करा. मी कम्प्युटर विषयीची माहिती वाचली होती.
पण प्रत्यक्षात कम्प्युटर चालवले नव्हते. जेव्हा प्रत्यक्षात कम्प्युटर शिकणे सुरू केले तेव्हा मला त्यातील छोट्या छोट्या गोष्टींविषयीची मोठी मोठी माहिती समजू लागली. माऊसच्या उजव्या बाजूचे बटन कधी दाबायचे, डाव्या बाजूचे बटन कधी दाबायचे, गुगल मॅपवर जाऊन एखादे ठिकाण लोकेशन कसे बघायचे, मायक्रोसॉफ्ट एक्सेल कसे वापरायचे, फाईल कशी तयार करायची, या सर्व बाबी मी स्वतः शिकले. एखाद्या कामाचा प्रत्यक्ष अनुभव घेतल्यामुळे आपल्याला त्या कामातील बारकावे लक्षात येतात. काम करताना कोणती चूक होत आहे हे लक्षात आल्यास ती दुरुस्त करता येते, हे मला प्रत्यक्ष अनुभवातून शिकता आले. या सर्व गोष्टी मी प्रत्यक्ष अनुभवातून शिकल्यामुळे मी कधीच विसरणार नाही. उपक्रम: आंतरजालाच्या साहाय्याने कोणत्याही 2 भारतीय शास्त्रज्ञांची माहिती मिळवा. जगदीशचंद्र बोस. जगदीशचंद्र बोस हे एक भारतीय जीवशास्त्रज्ञ, भौतिकशास्त्रज्ञ, वनस्पतीशास्त्रज्ञ तसेच पुरातत्त्वज्ञ होते. भारतीय महान शास्त्रज्ञ जगदीशचंद्र बोस यांचे वनस्पती विषयावरील कार्य महान आहे. इंग्लंड व कोलकाता येथील प्रेसिडेन्सी महाविद्यालयात 1885 ते 1915 अशी 30 वर्षे भौतिकशास्त्र शिकवत असतानाच जगदीशचंद्रांनी विद्युत शक्तीवर संशोधन केले. विद्युत चुंबकीय तरंगांचा शोध घेऊन त्यांनी बॅटरी बनवली. या शोधाची कीर्ती सर्वदूर पसरली. सचेतन आणि अचेतन वस्तूतील साम्य आणि भेद याचा जगदीशचंद्र बोस यांनी अभ्यास केला. डायोमेट्रिकल कॉन्ट्रॅक्शन ॲपरेटस, रेझोनंट रेकॉर्डर्स ही 2 उपकरणे तयार करून त्यांनी त्यांच्या साहाय्याने थंडी, प्रकाश, विद्युत, उष्णता या घटकांचा वनस्पती व प्राणी यांच्यावरील परिणामांचा अभ्यास केला. वनस्पतींचे श्वसन, रुधिराभिसरण पद्धतीने होणारे त्यांच्यातील कार्य, अन्नाची ने-आण, निरुपयोगी वस्तूंचा निचरा हे त्यांच्या संशोधनाचे विषय होते. वनस्पतीमध्ये होणाऱ्या सूक्ष्म बदलांची माहिती ठेवून त्याच्या नियमित नोंदी त्यांनी ठेवल्या. त्यावर संशोधन केले. त्यांच्या याच संशोधनातून वनस्पतींना संवेदना असतात हे त्यांनी सिद्ध केले. डॉक्टर होमी भाभा. डॉक्टर होमी जहांगीर भाभा यांचा जन्म सधन पारशी कुटुंबात झाला. त्यांचे वडील जहांगीर भाभा हे बॅरिस्टर होते. त्यांना पुस्तकांची आवड असल्यामुळे त्यांनी घरातच खूप पुस्तके गोळा केली होती. त्यात विज्ञान विषयाचीही पुस्तके होती. होमी भाभा यांना या पुस्तकांमुळे विज्ञानात स्वाभाविकपणे आवड निर्माण झाली. याशिवाय त्यांना कवितेचा आणि चित्रकलेचा छंद होता. अतिशय सुंदर देखणे व्यक्तिमत्व लाभलेले होमी भाभा उत्तम व्यक्ती होते. भारताच्या स्वातंत्र्यानंतर इसवी सन 1948 साली डॉक्टर होमी भाभा यांच्या पुढाकाराने अणुऊर्जा आयोगाची स्थापना करण्यात आली. या संस्थेचे ते संचालक म्हणून काम पाहू लागले. त्यांच्या अथक परिश्रमामुळेच भारत देशात अणुभट्टीची स्थापना होऊ शकली. अणूचा वापर शांततेच्या मार्गानेच व्हावा असे ठाम मत संयुक्त राष्ट्राच्या सभेत मांडणारे भाभा हे पहिले वैज्ञानिक. डॉक्टर होमी भाभा यांनी पाया रचला. म्हणूनच भारताने अनेक ठिकाणी अणुभट्ट्या सुरू करून त्यांचा वीज निर्मितीसाठी उपयोग केला. 18 मे इसवी सन 1974 या दिवशी भारताने पोखरण येथे पहिला अणुस्फोट घडवून आणला. अपठित गद्य आकलन. उतारा वाचून त्यावरील कृती करा. विद्वत्ता कोणाकडेही असो ती क्षणात मिळवता येणारी बाब नाही. ज्याप्रमाणे झाडाची मुळे एकदम खोल जाऊ शकत नाहीत, त्यासाठी महिने वर्ष लागतात, परंतु जेवढी खोल मुळे असतात तेवढा त्या झाडाचा पाया भक्कम असतो. तसेच विद्वत्तेचेही आहे. जेवढ्या प्रयत्नाने ती मिळवाल तेवढे प्रभावी तुमचे व्यक्तिमत्व असेल. आपल्याला एकदाच विजेसारखे चमकायचे की सूर्यासारखे सातत्याने प्रकाशित राहायचे हे ठरवायचे आहे. विद्वत्ता ही एक अशी बाब आहे जी केवळ वेळेच्या सदुपयोगाने मिळते. तिला कोणी तुमच्याकडून काढून किंवा चोरून घेऊ शकत नाही. ती मिळवण्यात खूप धनसंपत्ती खर्ची करावी लागत नाही, पण एकदा ती तुमच्याजवळ आली की संपूर्ण राष्ट्र तुमच्या लखलखत्या प्रकाशात दिपून जाते. आपला कोणी सन्मान करावा अशी भावनाच मनातून निघून जाते. सर्वजण तुमच्या सहवासात येण्यासाठी, तुमचे आदरातिथ्य करण्यासाठी आतुर असतात. थोडक्यात विद्वत्ता तुम्हाला सर्व मिळवून देते ज्याची तुम्ही स्वप्नातही अपेक्षा केलेली नसते. वैशिष्ट्ये लिहा.
विद्वत्तेची वैशिष्ट्ये. विद्वत्ता क्षणात मिळवता येणारी बाब नाही. विद्वत्ता मिळवण्यासाठी खूप धनसंपत्ती खर्च करावी लागत नाही. विद्वत्ता केवळ वेळेच्या सदुपयोगाने मिळते. विद्वत्ता कोणी काढून किंवा चोरून घेऊ शकत नाही. खालील घटनेचा किंवा कृतीचा परिणाम लिहा. घटना किंवा कृती. परिणाम. झाडाची मुळे खोल जाणे, झाडाचा पाया भक्कम होणे. प्रयत्नाने विद्या मिळवणे, व्यक्तिमत्व प्रभावी होणे. खालील शब्दसमूहांचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. विजेसारखे चमकणे, अल्पकाळासाठी मिळवलेले यश. सूर्यासारखे प्रकाशणे, दीर्घकाळासाठी मिळवलेले यश. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांची जात ओळखा. संपूर्ण राष्ट्र तुमच्या लखलखत्या प्रकाशाने दिपून जाईल. संपूर्ण विशेषण राष्ट्र नाम तुमच्या सर्वनाम प्रकाशाने नाम. व्यक्तीला विद्या प्राप्त झाल्यानंतर कोणकोणत्या गोष्टी मिळू शकतात ते स्पष्ट करा. विद्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व प्रभावित करते. व्यक्तीला मान सन्मान प्राप्त होतो. आपला कोणी सन्मान करावा अशी भावनाच मनातून निघून जाते. सर्वजण तुमच्या सहवासात येण्यासाठी, तुमचे आदरातिथ्य करण्यासाठी आतुर असतात. स्वप्नवत असलेल्या इच्छांची परिपूर्ती होते. असा व्यक्ती सूर्यासारखा सतत प्रकाशित राहतो. संपूर्ण राष्ट्र अशा व्यक्तीच्या प्रकाशात दिपून जाते.